पाकिस्तानच्या तावडीतून सुखरूप मायदेशी परतलेल्या भारतीय सैन्यातील जवान चंदू बाबूलाल चव्हाण याला सोबत घेऊन केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे हे आज धुळ्यात आले. छत्रपतींना अभिवादन करून जवान चंदू चव्हाण आजोळी म्हणजेच धुळे तालुक्यातील बोरवीर इथल्या त्याच्या घरी आला. या ठिकाणी चंदूच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य आनंद अश्रूंना वाट करून देत होता. अनेक चढउतार पाहिल्यानंतर चंदू आपल्या मायभूमीत परतला. मी वापस आलोय की नाही मला वाटत सुद्धा अजून सुद्धा वाटत नाही की मी आपल्या देशामध्ये आलोय. भावरे बाबांनी जे प्रयत्न केले ते माझ्या भावाने मला सांगितलं. बाबांनी आपल्या मतदारसंघाचा म्हणून भरपूर काही गोष्टी केल्या आणि जी अशक्य गोष्ट ती शक्य केली आणि मला स्वतःला विश्वास नाही होता. माझ्या भावाने मला सर्व सांगितलं तिथं गेल्यानंतर. त्याच्यानंतर मोदी सरकार मला वाटतं मोदी सरकारने सर्व काही केलं असेल माझ्यासाठी बस. आणि मनोहर पारिकर आमचे जे सेनाची जी होती त्यांनी खूप प्रयत्न केले सेनाचे अधिकाऱ्यांनी पूर्ण आणि खूप मला आनंद जात आहे आणि मला सांगू म्हणजे मी आनंद व्यक्त नाही करू शकत आहे माझा. जी अशक्य गोष्ट होती पाकिस्तानातनं जवान परत सुखरूप येणं ती आपण आज बघतो आहे आणि म्हणून आज कुटुंबियांकडे त्याला सुपूर्द करताना एक विशिष्ट आनंद होतो. आम्ही शब्द दिला होता तो शब्द पाळला. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.